उपवासाचे अनारसे अगदी चवीला सुंदर लागतात. खूप छान जाळी पडले तुम्ही पाहू शकता. अगदी आपण साध्या तांदळापासून जसे बनवतो त्याच पद्धतीने बनवले जातात आणि चवीला मात्र त्यापेक्षाही हे खूप छान लागतात. आणि जाळीसुद्धा तुम्ही पाहू शकतात अगदी छान पडलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. मी इथे 1 वाटी घेतलेले आहेत. आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 पाण्यात मी चांगले धुवून घेतलेले आहेत आणि धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये हे पूर्ण भिजून वरती 2 ते 3 इंचापर्यंत आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता हे आपल्याला पाणी 2 दिवस लगातार बदलायचं, म्हणजे 2 दिवस आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचे. तर ते कसं, तर समजा तुम्ही 4 तारखेला जर हे भिजवले असतील तर 5 तारखेला आपण त्यातलं पाणी बदलायचं, दुसरं पाणी त्यात टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 तारखेला मग आपण ते पूर्ण पाणी त्यातनं काढून घेणार आहोत आणि मग ते सुकवायचं. अशा पद्धतीने आपल्याला 2 दिवस हे तांदूळ पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून ठेवायचे आहेत. आता मी हे 2 दिवस अगोदर भिजवलेलं तयार आहेत माझ्याकडे, तुम्ही पाहू शकता. आता मी यातलं पाणी काढून घेणार आहे. एका चाळणीमध्ये हे सगळे मी काढून घेते तांदूळ आणि हे असेच थोडा वेळ ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर एक अर्धा ते पाऊण तास आपण असेच ठेवून द्यायचे की त्यातलं जे थोडंसं पाणी असेल ते पूर्ण निघून जाईल आणि त्यानंतर हे मी वाटून घेणार आहे. मी हे पाऊण तास ठेवून दिलेले होते. आता मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेते. वाटून घेतल्यानंतर अशा चाळण असते जी आपली पीठ चाळायची असते, त्याच्यामध्ये हे पीठ टाकून आपण चाळून घ्यायचं. जे एक्स्ट्राचं जाड पीठ उरलं असेल ते पुन्हा एकदा मिक्सरमध्ये टाकून आपण ते बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे सर्व पीठ चाळून घेतलेलं आहे. थोडा वेळ पसून असंच एक 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. मी हे आता असंच थोडा वेळ ठेवून देते. मी पीठ दुसऱ्या ताटात काढून घेतलेलं आहे. माझं पीठ बऱ्यापैकी कोरडं होत आलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला गूळ टाकणार आहे. पण तो किती टाकायचा, आता आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे. जितकं पीठ असेल त्याच्या निम्मं आपल्याला गूळ टाकायचं. माझं 2 वाटे पीठ झालं म्हणून मी याच्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला गूळ टाकते. तो मिक्स करून घ्यायचा थोडासा. त्याच्या गाठी असतात त्या आपल्याला हातानेच व्यवस्थित अशा चुरून चुरून टाकायच्या आहेत आणि वेलची पावडर टाकायची आहे, ती मी टाकलेली आहे. आणि आता हे पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून असा गोळा तयार करून घ्यायचा. याच्यामध्ये लक्षात ठेवायचं की गुळाच्या गाठी नाही राहिल्या पाहिजेत आणि याच्यानंतर आपण हे एअरटाईट कंटेनरमध्ये हे ठेवून देणार आहे. आता हे आपल्याला पूर्ण 1 रात्र ठेवायचं आहे. झाकण घट्ट लावायचं आणि पूर्ण रात्रभर आपल्याला हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. काल मी हे पीठ भिजवून ठेवलेलं आता काढलं आहे, तुम्ही पाहू शकता. ते आता बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. आता आपण याचे अनारसे करणार आहोत. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलाऐवजी तूप वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मी तेलच वापरते. आणि त्यानंतर एक प्लॅस्टिकची पिशवीचा तुकडा कापून घ्यायचा, त्याच्यावरती असा गोळा ठेवायचा. त्याच्या आधी मी खाली खसखस टाकली आणि तुपाच्या हाताने आता मी हे थोडंसं आकार गोल करून घेणार आहे. अगदी खूप पातळ नाही करायचा, थोडासा जाडसर ठेवायचा. एक अंदाज येतो आपल्याला. इथे माझं तेल गरम झालेलं आहे आणि आता मी त्यात अनारसा सोडणार आहे. तेल गरम करण्याच्या बाबतीत एक लक्षात ठेवायची गोष्ट ती म्हणजे अशी की तेल हे पूर्ण हाय फ्लेमवरती गरम होऊ द्यायचं आणि जेव्हा अनारसा तुम्ही त्यात टाकणार असतील तेव्हा गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि नंतरच त्यात अनारसा सोडायचा. आणि खालून थोडासा लालसर होत नाही तोपर्यंत अनारसा पलटी करायचा नाही, नाहीतर तो फुटतो. फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे आणि दोन्ही बाजूनी त्याला व्यवस्थित मी भाजून घेते. अगदी खूप लाल डार्क कलर नाही आणून द्यायचा त्याला. नॉर्मली रेडिश कलर व्हायला सुरुवात झाली की आपण त्याला काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी छान असा अनारसा भाजून तयार झालेला आहे. जर या पद्धतीने अनारसे करता येत नसेल आणि पीठ आपलं पातळच आहे तर काय करायचं, पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं. वरईचे तांदूळ आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. त्याचं असं पीठ तयार करायचं आणि ते पीठ आपण या पातळ मिश्रणात मिक्स करायचं. व्यवस्थित त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि पूर्वी जसे आपण गोळे छोटे करून तेलावरती गोल गोल करून घेतले तशाच पद्धतीने हे सुद्धा करायचे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे अनारसे इतके टेस्टी होतात की अगदी तुम्ही हे बनवल्यानंतर
तांदळाचे अनारसे बनवतात तेही विसरून जाल, एवढे सुंदर चवीला लागतात. त्याची जाळीसुद्धा खूप छान पडते, तुम्ही पाहू शकतात. आणि थंड झाल्यानंतर अगदी खरपूस होतात. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट करून सांगा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळतील. धन्यवाद.